हॅलो स्टुडंट्स, अँबिशन अकॅडमी मध्ये तुमचं हार्दिक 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 स्वागत. स्टँडर्ड 11th सब्जेक्ट फिजिक्स. द नेम ऑफ द चॅप्टर इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज अँड कम्युनिकेशन सिस्टम. आपण या आधीच्या लेक्चर्स मध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज याबद्दल बरीचशी माहिती घेतलेली आहे. आता आपण इंट्रोडक्शन टू कम्युनिकेशन सिस्टीम बघूया. म्हणजे कम्युनिकेशन सिस्टीम हा पार्ट आपण आता स्टार्ट करूया शिकायला. विद्यार्थी मित्रांनो, कॅन यू इमॅजिन द वर्ल्ड विदाउट कम्युनिकेशन? तुम्ही संवाद न साधता म्हणजे एकमेकाशी न बोलता, एकमेकाशी कम्युनिकेशन न करता माणूस जगू शकतो का? इमॅजिन करा बरं. त्याचं उत्तर काय आहे? तर नाही, शक्यच नाही. म्हणजे आपण ठरवूया की 24 तास कुणाशी बोलायचंच नाही, त्याला आपण मौन म्हणतो. कुठल्याच पद्धतीचं कम्युनिकेशन आपण करायचं नाही. दॅट इज व्हॉट कॉल्ड नो कम्युनिकेशन डे. आणि आपण 24 तास काय करूया? एकटे राहू. नाही शक्य. मीन्स कम्युनिकेशन हॅज बिकम वन ऑफ द प्रायमरी नीड फॉर द लिव्हिंग थिंग्स. म्हणजे कम्युनिकेशन करणं, एकमेकाशी बोलणं, संवाद साधणं, माहितीची देवाणघेवाण करणं ही आपल्या आयुष्यातली अत्यंत महत्वाची गरज बनलेली आहे. किती महत्वाची? सो वी नो दॅट देर आर 3 बेसिक नीड्स, दॅट इज फूड, क्लोथिंग अँड शेल्टर. अन्न, वस्त्र, निवारा. पण तितकीच गरजेची वस्तू, तितकीच मोठी गरज आहे कम्युनिकेशन. तुम्ही बघितलं असेल की मोबाईलचा रिचार्ज जर संपला असेल तर आपण एक दिवस सुद्धा बिना रिचार्जचे राहू शकत नाही. सो कम्युनिकेशन इज द वन ऑफ द बेसिक नीड. व्हॉट इज कम्युनिकेशन फॉर अ कॉमन मॅन? एका कॉमन मॅनला कम्युनिकेशन म्हणजे नक्की काय सांगायचंय? तर इट इज जस्ट अ प्रोसेस ऑफ एक्सचेंजिंग इन्फॉर्मेशन. कम्युनिकेशन इज द बेसिक प्रोसेस ऑफ एक्सचेंजिंग इन्फॉर्मेशन. एकमेकाला ज्या गोष्टी माहिती आहेत ते एकमेकाला सांगणं म्हणजे कम्युनिकेशन. माहितीचा आदान प्रदान, exchanging information. So it is the process used by human being to convey their feelings, ideas and thoughts. माणूस आपल्या भावना, आपल्या कल्पना, आपले विचार एकमेकाला काय करतो? शेअर करतो. मग यालाच, या शेअरिंगलाच काय म्हणतात? कम्युनिकेशन म्हणतात. आता कम्युनिकेशन किती प्रकारचं असतं? तर these may be verbal or non-verbal. व्हर्बल म्हणजे आपण सरळ सरळ समोरासमोर बोलतो शब्दांनी वगैरे, आणि नॉन व्हर्बल म्हणजे आपण खानाखुणांनी किंवा सिम्बॉलिक किंवा सूचनात्मक किंवा चित्रात्मक पद्धतीने एकमेकाला आपण समजवतो. व्हर्बल अँड नॉन व्हर्बल. Now the major communication till date is through spoken words. अगदी मागच्या 20-25 वर्षापूर्वी जर मागं तुम्ही गेला, 20-1 वर्ष मागं, तर मग कम्युनिकेशन हे डायरेक्ट कशाने व्हायचं? स्पोकन वर्ड्सने व्हायचं. म्हणजे समोरासमोर माणूस असेल तर एकमेकाशी तो बोलायचा किंवा फोनवरून बोलला जायचं किंवा एखादी सभा घेतली जायची, बरोबर? त्याच्यामधून मग त्या स्पीकर सिस्टीम मधून पुढच्या लोकांना भाषणं दिली जायची. तर या पद्धतीचं स्पोकन वर्ड मध्ये कम्युनिकेशन होतं. आत्ताचं जे जग आहे ते इंटरनेटचं जग आहे. इंटरनेट, बरोबर आहे? म्हणजे सगळं जग एकमेकाला जोडलं गेलं. सो नाव कम्युनिकेशन कॅन बी टेक्निकली डिफाइंड ॲज. मग आता आपण जगच एकमेकाला जोडलं गेलं असेल, जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात काही घडलं तर आपल्याला लगेच ते कळतं, बरोबर आहे की नाही? मग कम्युनिकेशनची काहीतरी टेक्निकल डेफिनेशन तयार झाली पाहिजे. सो नाव कम्युनिकेशन कॅन बी टेक्निकली डिफाइंड ॲज कम्युनिकेशन रेफर्स टू द फेथफुल ट्रान्सफर ऑफ इन्फॉर्मेशन और मेसेज फ्रॉम वन पॉइंट टू अनदर पॉइंट. जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातील एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत विश्वसनीयरित्या इन्फॉर्मेशन पोहोचवणं याला कम्युनिकेशन म्हणतात. व्हेर इट रिचेस इन अन इंटेलिजिबल फॉर्म. म्हणजे तो कुठल्या फॉर्म मध्ये पोहोचवला जातो? तर इंटेलिजिबल फॉर्म मध्ये पोहोचवला जातो मेसेज. सो यू नो व्हॉट इज दिस? येस, दिस इज ब्रॉडकास्टिंग. इथं काय चालू आहे? ब्रॉडकास्टिंग चालू आहे. मग कम्युनिकेशनची हिस्ट्री काय आहे? खूप इंटरेस्टिंग आहे. हिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन. बिफोर द डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रिसिटी, जेव्हा इलेक्ट्रिसिटीचा शोधच लागला नव्हता, तेव्हा कम्युनिकेशन कसं व्हायचं? लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशन वेअर
in the form of drums, smokes, horn, lighting a signal, fire, okay, or waving a flag. जुन्या काळामध्ये दौंडी पेटवली जायची, दौंडी ऐका असं वाजवले जायचं, हलकी ढोल वगैरे, आणि मग लोक गोळा व्हायचे आणि मग तो राजाचा जो काही आदेश असेल तो आदेश लोकांपर्यंत पोहोचवला जायचा, सूचना पोहोचवल्या जायच्या. किंवा आपण बघितलं असेल की शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये तानाजी मालुसरे यांनी जो सिंहगड जिंकला, गड आला पण सिंह गेला असं शिवाजी महाराज म्हणले होते. तर त्यावेळेला काय ठरलं होतं, तर गड जिंकल्यानंतर काय करायचं, त्या राजगडावरील किंवा सिंहगडावरील काय करायचे, गंज पेटवायचे, आणि ती गंज पेटवली तर त्याचा अर्थ आपण तो किल्ला ताब्यात घेतलेला. किंवा हे तर तुम्हाला माहित आहे की कबुतराच्या पायाला चट्ट्या बांधून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी कम्युनिकेशन केलं जायचं. Now, after the discovery of electricity in the late 19th century, 19व्या शतकाच्या शेवटी इलेक्ट्रिसिटीचा शोध लागला, आणि त्यानंतर सायंटिस्ट लाईक जे.सी. बोस, एफ.बी. मोर्स, जी. मार्कोनी and Alexander Graham Bell has worked in the field of modern communication. रेडिओ, टेलिव्हिजन, टेलिफोन यांचा काय लागला, शोध लागला. ओके, जगदीश चंद्र बोस, अलेक्झांडर ग्रॅहम बेल and Marco. So let us see the history of communication after the invention of electricity. So in 1835 there is invention of telegraph. Telegraph म्हणजे तार. आता आपल्या भारतातून आता 2-4 वर्षापूर्वीच ही सिस्टीम पूर्णपणे बंद झालेली आहे. टेलिग्राफ म्हणायचे याला. ओके, तार यंत्र म्हणायचे त्याला. तुमच्या वडिलांशी किंवा आजोबांशी तुम्ही चर्चा करू शकता की हे काय होतं, टेलिग्राफ काय होता, तार यंत्र काय होतं. ओके, तर हे शोधण्याचं काम, टेलिग्राफचा शोध किंवा इन्व्हेन्शन कोणी केलं होतं, सॅम्युएल मोर्सनी केलं होतं. 1876 मध्ये टेलिफोनचा शोध लागला. देयर इज इन्व्हेन्शन ऑफ टेलिफोन. येस, ग्रॅहम बेलनं हा शोध लावला होता, अलेक्झांडर ग्रॅहम बेल. 1895 देयर इज अ इन्व्हेन्शन ऑफ वायरलेस टेलिग्राफी. अगोदरचा जो टेलिग्राफ होता तो वायर कम्युनिकेशन होतं, म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी सिग्नल थ्रू वायर्स जात होता. आता इथं वायरलेस टेलिग्राफीचा शोध लागला 1895, आणि हा शोध लावला जगदीश चंद्र बोस, इंडियन सायंटिस्ट. 1936 देयर इज इन्व्हेन्शन ऑफ टेलिव्हिजन. आपल्या घरामध्ये आता जे आधुनिक टीव्ही दिसतोय त्याचे सगळ्यात पहिला टेलिव्हिजन हा असा होता. 1936 साली त्याचा शोध लागला, आणि हा शोध लावला जॉन लोगी बेअर्ड या सायंटिस्ट. In 1955 there is invention of fax. फॅक्स मशीन म्हणतात त्याला. त्याचाही शोध लावला. तर हे फॅक्स सुद्धा कालबाह्य झाले आहेत, कारण आता इंटरनेट आलेलं आहे, ईमेल आलेला आहे, त्यामुळे बऱ्याचशा कम्युनिकेशन सिस्टीम आता बंद झाल्यात. आता घरामध्ये कोणाचे टेलिफोन सुद्धा दिसत नाही, मोबाईलनं सगळं काम सोपं करून टाकलेलं आहे. इन 1968 ARPANET इंटरनेट. येस, 1968 साली सगळ्यात पहिल्यांदा इंटरनेटचा शोध लागला. ओके, त्याला ARPANET इंटरनेट असं म्हणलं जातं. 1975 मध्ये फायबर ऑप्टिक्सचा शोध लागला. आता जे तुम्ही सगळं बघताय ते सगळं कम्युनिकेशन थ्रू फायबर ऑप्टिक आहे. इन्व्हेन्शन ऑफ फायबर ऑप्टिक झालं. ओके, आता तुमच्या घरामध्ये ब्रॉडबँडचे जे कनेक्शन आलेले आहे, बरोबर, वायफायचं जे कनेक्शन आले ते कशाच्या थ्रू आलेलं आहे, या फायबर ऑप्टिक्सच्या थ्रू आलेलं आहे. त्या केबलच्या आतमध्ये परत अशा केबल्स असतात, आणि हे बाहेर आलेले जे तुम्हाला निळे हे दिसतात ते सिग्नल आहेत, ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज आहेत. ओके, या पद्धतीचं फायबर ऑप्टिक केबल असते. ओके, त्याच्यामध्ये हा इथं ग्लास आहे, त्याच्यावर एक क्लॅडिंग आहे, परत त्याच्यावर कोटिंग, त्याच्यानंतर त्याचं स्ट्रेंथनिंग झालं पाहिजे, तुटल्या नाही पाहिजे, त्यासाठी स्ट्रेंथ मेंबर, आणि सगळ्यात वर त्याला नाईट प्रोटेक्शनचं हे आउटर जॅकेट. इन 1989, फ्रॉम 1989 टू 81, म्हणजे 81 टू 89 असं म्हणायचं ऍक्च्युअली आपल्याला.
इन्व्हेन्शन ऑफ वर्ल्ड वाईड वेब, त्याला तुम्ही म्हणता वेबसाईट www. याचा शोध लागला. येस, तुम्हाला माहित आहे केवढं मोठं सर्च इंजिन आहे गुगल. तुम्हाला जे जे माहिती नाही ती प्रत्येक गोष्ट तुम्ही गुगलला विचारता आणि गुगल तुम्हाला ती माहिती लगेच करून देता. तर दिस वॉज अ हिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन सिस्टम. व्हॉट आर द एलिमेंट्स इन कम्युनिकेशन सिस्टम? कम्युनिकेशन सिस्टम ही बनते कशापासून, कोणते घटक आहेत कम्युनिकेशन सिस्टमचे ते बघूया. A communication system is the setup. Communication system is the setup used in the transmission of information from one place to another. कम्युनिकेशन सिस्टम म्हणजे एक सेटअप आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, इन्फॉर्मेशन ट्रान्समिशन करायचंय कुठून, एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेस, व्हाया इलेक्ट्रिकल or electronic or optical signals. So nature of communication may be electrical, electronic or optical. So communication system has one transmitter, that is message is sent from this point, channel, that is message is traveling through this channel, and receiver, that is message is received by this point. एक लक्षात ठेवा, एक मेसेज आहे तो एका ठिकाणाहून निघणार आहे, त्याला ट्रान्समीटर म्हणतात, एका ठिकाणी पोहोचणार आहे त्याला रिसिव्हर म्हणतात, आणि ट्रान्समीटर पासून रिसिव्हर पर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे त्याला चॅनल म्हणतात. ओके, दिस इज ट्रान्समीटर, दिस इज रिसिव्हर, आणि त्याच्यामध्ये कोण असणार आहे, हा चॅनल असणार. सो मेसेज इज सेंड फ्रॉम ट्रान्समीटर, इट goes through the channel and received at receiver. Now there are different modes in communication system. First is point to point, म्हणजे एका पॉइंट पासून दुसऱ्या पॉइंट पर्यंत डायरेक्ट, म्हणजे कम्युनिकेशन फक्त त्या दोघांमध्ये होणार. ब्रॉडकास्ट म्हणजे एकाकडून अनेकांना कम्युनिकेशन होणार. बघा इथं पहिला आहे पॉइंट टू पॉइंट, म्हणजे एकाकडून मेसेज डायरेक्ट दुसऱ्याला गेला, पण इथं काय घडलं, एकाकडून मेसेज अनेकांना गेला, इथं एकाकडून दुसऱ्याला, इथं एकाकडून अनेकांना. ओके, आता पॉइंट टू पॉइंट यांच्यामध्ये मध्ये जो चॅनल असतो त्यांच्यामध्ये एक लिंक असायला. ठीक आहे, जो मेसेज सेंड करतो तो सेंडर, जो मेसेज रिसीव्ह करतो तो रिसिव्हर, जिथून मेसेज सेंड झाला तो ट्रान्समीटर, जिथून मेसेज रिसीव्ह झाला तो रिसिव्हर. Now this mode consists of a single sender and receiver. याच्यामध्ये पॉइंट टू पॉइंट आहे, म्हणजे मेसेज पाठवणारा एक जण आहे आणि मेसेज घेणारा पण एकच जण आहे. मेसेज पाठवणारा पण एक जण आहे, मेसेज घेणारा पण एक जण आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, नाउ दिस बॉय इज टॉकिंग विथ हिज फ्रेंड. नाउ दे ओनली टू, that is the communication is among them only. एकाकडून एकाकडे, एकाकडून अनेकाकडे नाही, अनेकाकडे नाही, म्हणून याला काय म्हणतात, पॉइंट टू पॉइंट कम्युनिकेशन. Broadcast. Now what is this mode? So this mode consists of a single sender and multiple receiver. याच्यामध्ये एक सेंडर असतो आणि अनेक रिसिव्हर असतात. Means yes. Now what you observe here, this is a sender, त्यानं मेसेज कोणाकडे पाठवला, सॅटेलाइटला पाठवला, आणि सॅटेलाइटने मेसेज या सगळ्या रिसिव्हर्सकडे पाठवला. हे वेगळे वेगळे सिटीमध्ये आहेत हे रिसिव्हर, आणि त्यांच्याकडून परत मेसेज कुठे गेलाय, पूर्ण सिटीमध्ये गेलाय, आणि हा मेसेज कुठे आलाय आपल्याला, इथं आपल्या टीव्हीवर आलाय. अंडरस्टँड इट? येस, म्हणजे एका सिटीमध्ये हजारो टीव्ही असू शकतात, लाखो रेडिओ असू शकतात, त्या प्रत्येकांपर्यंत मेसेज चाललाय, त्याला म्हणतात ब्रॉडकास्ट करणे. इट इज नॉट वन टू वन कम्युनिकेशन. व्हॉट आर द एलिमेंट्स ऑफ कम्युनिकेशन सिस्टम? पहिली तर गोष्ट, कम्युनिकेशन सिस्टम मध्ये मेसेज एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी न्यायचा आहे, त्यामुळे पहिला आहे सोर्स. त्याच्यानंतर तो मेसेज ट्रान्समिट करायचा आहे, त्यासाठी ट्रान्समीटर लागेल, बरोबर आहे.
त्यानंतर मेसेज रिसिव्हर पर्यंत पोहोचवायचा, मध्ये काहीतरी माध्यम लागेल म्हणजे चॅनल लागेल, नंतर तो मेसेज रिसिव्ह करायचा आहे, बरोबर आहे, आणि तो दुसरा एक व्यक्ती आहे त्याच्यापर्यंत म्हणजे युजर आहे त्याच्यापर्यंत तो पोहोचवायचा आहे. म्हणजे इथं ब्लॅक फिगर जी दिसते हा व्यक्तीनं इन्फॉर्मेशन पाठवलेली आहे, बरोबर आहे. आपण ह्युमन बिईंग आहोत आणि ब्ल्यू कलर मधले दुसरी व्यक्ती आहे. आता यानं जी पण इन्फॉर्मेशन पाठवलेली आहे ती ट्रान्समीटरच्या थ्रू, चॅनलच्या थ्रू रिसिव्हरला पाठवली जाईल आणि रिसिव्हर कडून पुन्हा ती त्या युजरकडे पोहोचवली जाईल. तर मध्ये काय काय होऊ शकतं, तर जेव्हा हा मेसेज ट्रान्समीटर कडून रिसिव्हर कडे जातो तेव्हा मध्ये याच्यामध्ये बराचसा डिस्टर्बन्स येऊ शकतो. या मेसेज मध्ये बराचसा डिस्टर्बन्स येऊ शकतो. त्याला म्हणतात नॉइज तयार झाला. काय झाला? नॉइज इंट्रोड्यूस झाला. ठीक आहे. आता काय घडतंय, तर मेसेज सिग्नल ट्रान्समीटरकडे गेला, ट्रान्समीटर कडून हा रिसिव्हर कडे चाललेला आहे, त्याच्यामध्ये ट्रान्समिटेड सिग्नल आहेच, पण रिसिव्हड सिग्नल मध्ये तुम्हाला मेसेज बरोबर ट्रान्समिटेड सिग्नल वर थोडा नॉइज सुद्धा आलेला आहे. आणि युजरकडे जेव्हा तो मेसेज जाणार आहे तेव्हा तो मेसेज गेला पाहिजे आणि नॉइज काय झाला पाहिजे, कॅन्सल झाला पाहिजे. ठीक आहे. आता कम्युनिकेशन सिस्टमचं आपण इंट्रोडक्शनच करतोय, कारण इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन अशी एक इंजिनिअरिंगची फार मोठी शाखा आहे आणि जी हल्ली स्कोप आहे या शाखेला, बरोबर आहे की नाही, त्याचं हे तुम्ही बेसच शिकत आहात. आता कम्युनिकेशन सिस्टम मध्ये ज्या वेगळ्या वेगळ्या टर्मिनॉलॉजीज वापरल्या जातात, वेगवेगळ्या टर्म्स वापरले जातात, त्या आपण काय असतात बेसिक टर्म्स ते आपण बघूया. तर पहिली टर्म आहे सिग्नल. व्हॉट इज सिग्नल? तर तुम्ही जी पण इन्फॉर्मेशन देता ती इन्फॉर्मेशन ही एका इलेक्ट्रिकल फॉर्म मध्ये कन्वर्ट करावं लागते. द इन्फॉर्मेशन इज कन्वर्टेड, इन्फॉर्मेशन कन्वर्टेड टू इलेक्ट्रिकल फॉर्म विच इज सुटेबल फॉर ट्रान्समिशन इज कॉल्ड एज सिग्नल. तुमचा दिलेला मेसेज हा इलेक्ट्रिकली कोड करून, इलेक्ट्रिकली कन्वर्ट करून तो पाठवता येणे योग्य, ट्रान्समिट करता येण्या योग्य जर बनला तर त्याला म्हणतात सिग्नल जनरेट झाला. सिग्नल. ओके. मग सिग्नल किती प्रकारचे असतात, तर एक असतो अॅनालॉग सिग्नल, दॅट इज अ कंटिन्युअस व्हेरिएशन, आणि हा सिग्नल हा असा साइन वेव्हनी दाखवतात. आणि दुसरा एक प्रकार असतो त्याला म्हणतात डिजिटल सिग्नल, तो डिस्क्रीट आणि स्टेपवाइज असतो आणि त्याचा ग्राफ हा असा असतो स्क्वेअर वेव्ह सारखा. ओके. ही पण एक वेव्हच आहे आणि साइन वेव्ह आहे, आणि ही वेव्ह आहे ती मात्र अशी स्क्वेअर शेपची वेव्ह आहे. हा डिजिटल सिग्नल आहे. आता सिग्नल नंतर ट्रान्समीटर. ट्रान्समीटरचं काम काय? So it converts a signal produced by source of information into a form of suitable for transmission. तुमचा जो पण सिग्नल आलेला आहे तो एका सुटेबल फॉर्म मध्ये कन्वर्ट करायचा की जेणेकरून तो काय करता येईल आपल्याला ट्रान्समिट करता येईल. इट कन्वर्ट्स अ सिग्नल produced by source of information into a form of suitable for transmission. इथं तुम्हाला हा ट्रान्समीटर दिसतोय. हा पण कोण आहे? ट्रान्समीटर आहे. त्याच्यामधून तो सिग्नल आहे तो योग्य फॉर्म मध्ये ट्रान्समिट करण्यात आलेला आहे. ट्रान्सड्यूसर. व्हॉट इज दिस ट्रान्सड्यूसर? Any device that converts one form of energy into another can be termed as transducer. आता फॉर एक्झाम्पल की तुम्ही बोलत आहात तर ही तुमची साऊंड एनर्जी आहे, बरोबर आहे की नाही, तर ती इलेक्ट्रिकल सिग्नल मध्ये म्हणजे कशामध्ये कन्वर्ट करण्यात आली? इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्वर्ट करण्यात आली. म्हणजे साऊंड एनर्जीचं रूपांतर ऍज अ मेसेज इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये रूपांतर केलं, आणि पुन्हा जेव्हा रिसिव्हर असतो त्या रिसिव्हरकडे काय पोहोचलेली असते? इलेक्ट्रिकल एनर्जीच पोहोचलेली असते. मग त्याला परत ती साऊंड एनर्जी मध्ये कन्वर्ट करावी लागते. मग वन फॉर्म ऑफ एनर्जी दुसऱ्या फॉर्म ऑफ एनर्जी मध्ये कन्वर्ट करणारं जे डिव्हाइस असतं त्याला ट्रान्सड्यूसर म्हणतात. ट्रान्सड्यूसर, एनी डिव्हाइस that converts one form of energy into another can be termed as a transducer. ओके. मग आता इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसरचं काम काय? इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसर कन्वर्ट फिजिकल व्हेरिएबल लाईक प्रेशर, डिस्प्लेसमेंट, फोर्स. आपण आता फिजिक्स मध्ये बघतो इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसर काय करतो, आपण फिजिक्स मध्ये काय बघतो? प्रेशर रिडिंग घेतो, टेम्परेचर रिडिंग घेतो, डिस्प्लेसमेंट ऑफ द ऑब्जेक्ट फ्रॉम वन पॉइंट टू अनदर पॉइंट घेतो. तर हे कशात कन्वर्ट करतो? तो इलेक्ट्रिकल सिग्नल मध्ये कन्वर्ट करतो. ही इन्फॉर्मेशन तो इलेक्ट्रिकल सिग्नल मध्ये कन्वर्ट करतो, म्हणून त्याला इलेक्ट्रिकल ट्रान्सड्यूसर असं म्हणतात.
ओके. आता इथं तुमच्या लक्षात येईल. आत्ताच मी उदाहरण दिलं तुम्हाला, की साउंड वेव्ह म्हणजे आपण आता बोलतोय, तर आपण साउंड क्रिएट केलं. आपण कशामध्ये बोलतो? मायक्रोफोनमध्ये बोलतो. बरोबर आहे की नाही? आणि त्या मायक्रोफोन मधून ते कशात कन्व्हर्ट केलं जातं? त्याला इलेक्ट्रिकल वेव्ह फॉर्म मध्ये कन्व्हर्ट केलं जातं. मग त्याच्यानंतर मग ते कुठं जातं? एक अॅम्प्लिफायर किंवा स्पीकर सिस्टम असते. त्या स्पीकरकडे ते जातं. आणि मग तिथं काय केलं जातं? तर परत हा इलेक्ट्रिकल जो वेव्ह फॉर्म आहे, तो कशात कन्व्हर्ट केला जातो? परत साउंड फॉर्म मध्ये कन्व्हर्ट केला जातो. म्हणजे मी इथून साउंड क्रिएट केलाय, तर तुमच्यापर्यंत पण काय ऐकू येणार? व्हाया माईक आणि स्पीकर साउंडच ऐकू येणार. पण माझ्यापासून तुमच्यापर्यंत पोहोचताना मध्ये जी सिस्टीम घडली, ती काय घडलं? काय घडलं इथं? तर साउंड एनर्जीचं रूपांतर इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये झालं आणि परत इलेक्ट्रिकल एनर्जीचं रूपांतर साउंड एनर्जीमध्ये झालं. अंडरस्टँड? अॅट्युन्युएशन. व्हॉट इज दिस अॅट्युन्युएशन? तर तुम्ही आता काल मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, की सिग्नल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना त्या सिग्नलची स्ट्रेंथ थोडी काय होत जाते? कमी होत जाते. बरोबर आहे ना? सिग्नलची स्ट्रेंथ कमी होत जाते जसं-जसं डिस्टन्स वाढतं तसं. So the loss of strength of signal while propagating through the medium, this is what called is attenuation. Understand? म्हणजे इथं तुम्हाला दिसतंय, की इथं तुम्हाला हा ही वेव्ह बघा. त्यानंतर ही वेव्ह काय झाली? छोटी झाली. परत ही वेव्ह त्याच्यापेक्षा छोटी झाली. ही वेव्ह त्याच्यापेक्षा छोटी झाली. म्हणजे काय व्हायला लागलेलं आहे? हळू-हळू काय होत चाललेलं आहे? बरोबर. काय होत चाललंय? सिग्नलची स्ट्रेंथ कमी-कमी होत चालली. म्हणजे ओरिजिनल सिग्नलची स्ट्रेंथ केवढी आहे? हा केवढा अँप्लिट्यूड आहे बघा आणि रिसीव्हर पर्यंत पोहोचताना कमी झालेला आहे. हे जे घडलं याला अॅटेन्युएशन म्हणतात. आणि त्याच वेळेला काय होतं, की बाकीच्या बॅकग्राऊंड नॉईज पण त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस होतो. ओके? तर तो बॅकग्राऊंड नॉईज बद्दल आपण नंतर बोलणार आहे. अॅटेन्युएशन म्हणजे काय? तर फक्त स्ट्रेंथ ऑफ द सिग्नल कमी-कमी होणं. नेक्स्ट इज अँप्लिफिकेशन. आता अँप्लिफिकेशन म्हणजे काय? तर वाढवणे. आत्ताच तुम्ही काय बघितलं, तर अॅटेन्युएशन मध्ये काय होतं, की ओरिजिनल सिग्नल जो आहे, तो ट्रान्समीटर कडून रिसीव्हर पर्यंत पोहोचेपर्यंत त्याची स्ट्रेंथ कमी होत गेली, नाही का? सो डिव्हाइस विच इज युज्ड फॉर इन्क्रीजिंग द स्ट्रेंथ ऑफ द सिग्नल इज कॉल्ड अँप्लिफायर. मग आता काय करायला पाहिजे? तर हा जो स्ट्रेंथ कमी झालेली आहे त्या सिग्नलची, ती वाढवली पाहिजे ना. मग ती वाढवून पुढे गेली पाहिजे. मग त्यासाठी जे डिव्हाइस यूज केलं जातं त्याला अँप्लिफिकेशन म्हणतात. त्या प्रोसेसला अँप्लिफिकेशन म्हणतात. त्या डिव्हाइसला अँप्लिफायर असं म्हणतात. Okay, a device which is used for increasing the strength of the signal is called amplifier. As signal propagates, its strength decreases. हो, मगाशीच आपण बघितलं अॅटेन्युएशन मध्ये, की जसं सिग्नल पुढे जातो, इट इज अ काइंड ऑफ एनर्जी असते. तर त्या एनर्जीचा काय होऊ लागतो? हळूहळू लॉस व्हायला लागतो. त्यामुळे काय होतं? तर हा लॉस जी स्ट्रेंथ मध्ये लॉस झाली ती कम्पेन्सेट केली पाहिजे, त्याची भरपाई केली पाहिजे. टू कम्पेन्सेट फॉर द लॉस ऑफ स्ट्रेंथ ऑफ सिग्नल, इट्स अँप्लिफिकेशन हॅज टू बी डन. त्याचं अँप्लिफिकेशन करावंच लागेल. अंडरस्टँड? आणि ते कशाने केलं जातं? तर एक इलेक्ट्रॉनिक सर्किट असतं, त्याला अँप्लिफायर म्हणतात, ते वापरून ते केलं. ओके? येस. तर इथं तुमचा सिग्नल काय झालेला आहे? स्ट्रेंथ कमी झालेली आहे. त्याची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी इथं पुढं मायक्रोफोन म्हणजे आपण काय करतो? बरोबर, आता इथून हा सिग्नल आला, मायक्रोफोनने इथं गेला. मायक्रोफोन मधून तो कुठे गेला? अँप्लिफायर केला आणि अँप्लिफायर मधून तो प्रचंड मोठा आउटपुट म्हणजे तुम्हाला इथे इनपुट दिसेल, हे इनपुट दिसतंय, बरोबर? आणि हे आउटपुट दिसते. तर ही वेव्ह काय दिसते? मोठी दिसते ना? हे बघा, ह्याचा अँप्लिट्यूड काय आहे? ह्याचा अँप्लिट्यूड आणि ह्याचा अँप्लिट्यूड जास्त आहे. म्हणजे अँप्लिफिकेशन इथं झालेलं आहे. म्हणजे मायक्रोफोन आणि अँप्लिफायर आणि लाउडस्पीकर हे सगळं वापरून तुम्ही काय केलं, की तुमचा जो इनपुट सिग्नल होता, तो खूप मोठा करून तुम्ही आउटपुट दिलं त्याचं. म्हणजे लॉस ऑफ द स्ट्रेंथ ऑफ द सिग्नल तुम्ही इथं काय केली? कम्पेन्सेट केली. नॉईज मगाशी आपण अॅटेन्युएशन सांगताना बघतच होतो, की तिथे एक तुम्हाला अॅटेन्युएशनच्या तिथंच बघा त्याच ग्राफमध्ये तुम्हाला आणखीन एक रेड वेव्ह क्रिएट केली होती बघा. ते काय इथं? हा नॉईज आहे. हा नॉईज आहे. ओके. आता नॉईज कशामुळे होतो? नॉईज म्हणजे नक्की काय? तर नॉईज इज अ रॅन्डम अनवॉन्टेड इलेक्ट्रिकल एनर्जी दॅट एंटर्स द कम्युनिकेशन सिस्टम. नॉईज म्हणजे ही एक अनवॉन्टेड रॅन्डम इलेक्ट्रिकल एनर्जी आहे, ती कम्युनिकेशन सिस्टम मध्ये एंट्री करते. आता तुम्हाला हे फारसं ऑब्झर्वेशन करायला मिळणार नाही. तुम्ही पालकांशी चर्चा करू शकता, की अगोदर रेडिओवर जर आपण काही एखादा कार्यक्रम लावला असेल आणि
एखादी एमएटी किंवा अशी इलेक्ट्रॉनिक स्टार्टर किंवा इलेक्ट्रॉनिक सिस्टम असलेली एखादी टू व्हीलर जरी शेजारून गेली तरी त्या रेडिओमध्ये खरखर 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 ऐकू यायचं. तो काय होता, नॉईज होता. सो नॉईज म्हणजे काय, तर नॉईज इज अ रॅन्डम अनवॉन्टेड इलेक्ट्रिक एनर्जी दॅट एंटर्स द कम्युनिकेशन सिस्टम व्हाया कम्युनिकेशन मीडियम अँड इंटरफेअर्स विथ द ट्रान्समिटेड सिग्नल. आणि ती काय करते, तर ट्रान्समिटेड सिग्नल मध्येच त्याची एंट्री होते, त्याला ती व्यत्यय आणते, त्याला ती इंटरफेअर करते, त्याला आपण नॉईज म्हणतो. द नॉईज सोर्स मे बी इनसाइड ऑर आउटसाइड द सिस्टीम. आता नॉईज आहे ना, तो त्या सिस्टीम मध्ये पण क्रिएट झालेला असू शकतो किंवा बाहेरून सुद्धा तो तिथे इंट्रोड्यूस झालेला असू शकतो. पण मुळात आपल्याला माहिती आहे की ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज, कम्युनिकेशन हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हजने होतं. तर दुसऱ्या कोणत्याही इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज आसपासच्या असतात त्या तिथे इंटरफेअर करू शकतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथं पॉईंट 1 आहे, इथून तुम्हाला काय झालेलं आहे, हा बघा असा सिग्नल आहे व्यवस्थित, त्याच्यामध्ये हा नॉईस इंट्रोड्यूस झाला. मग नॉईस इंट्रोड्यूस झाल्यामुळं जसा सिग्नल पाठवलाय तसा इकडे पोहोचलाय का नाही, तर इथं काय झालेलं आहे, हा सिग्नल डिस्टर्ब झालाय. हे कशामुळे झालाय, तर या नॉईज मुळे झालाय, असा त्याचा अर्थ आहे. ओके, बघा हा ट्रान्समिटेड सिग्नल आहे, त्याच्यामध्ये काय झालं, हा नॉईज ऍड झाला आणि जो बाहेर निघाला तो हा आउटपुट आहे. याच्यामध्ये हा जसा सिग्नल ट्रान्समिट झालाय तसा इथे मिळालाय का, नाही मिळालेला आहे. हे कशामुळे घडलंय, तर या डिस्टर्बन्स मुळे घडलंय, या नॉईज मुळे घडलंय. ओके, सो आपण आतापर्यंत बऱ्याचशा टर्मिनॉलॉजी शिकलो. कम्युनिकेशन सिस्टमचा अभ्यास करत असताना या वेगवेगळ्या टर्मिनॉलॉजी अजूनही आहेत, आपण अजून त्या आपण शिकू. नंतर पुढची टर्मिनॉलॉजी रिसिव्हर. आता रिसिव्हर म्हणजे काय, तर रिसिव्हर म्हणजे जो सिग्नल काय करणार आहे, रिसिव्ह करणार आहे. इट एक्सट्रॅक्ट द डिझायर्ड मेसेज सिग्नल. येस, आता तो सिग्नल आहे, तो तुमचा पहिला साऊंड होता, मग तो इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्वर्ट झाला, मग तो इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, आता तो रिसिव्हर कडे आलाय, मग इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह इलेक्ट्रिकल मध्ये कन्वर्ट होणार, मग परत तो मेसेज तो रिसिव्ह करायचा, तो एक्सट्रॅक्ट करायचा आहे. म्हणजे तुम्ही साऊंड पाठवला, तुम्ही साऊंड पाठवला असेल, म्युझिक पाठवलं असेल, एखादं फिल्म पाठवले असेल, व्हिडिओ पाठवला असेल, पिक्चर पाठवला असेल, तो मेसेज एक्सट्रॅक्ट करून घ्यायचं काम हे कोणाचं काम आहे, रिसिव्हरचं काम आहे. ओके, आउटपुट एंडला. इट कन्सिस्ट ऑफ अ पिकअप अँटिना टू पिकअप सिग्नल. आता तो काय करतो, त्याच्याकडे एक पिकअप अँटिना असतो, जर ट्रान्समीटरकडे अँटिना तो ट्रान्समिट करण्यासाठी, तसा रिसिव्हरकडे तो सिग्नल पिकअप करण्यासाठीचा अँटेना असतो. ओके, नंतर एक डीमॉड्युलेटर असतो. ओके, डीमॉड्युलेटर म्हणजे काय, तर तुमचं ते परत इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचं रूपांतर कशात करायला पाहिजे, इलेक्ट्रिकल करंट मध्ये करायला पाहिजे. त्याच्यामध्ये परत तुम्हाला मेसेज काय झालेला असणार आहे, वीक झालेला असणार आहे, त्याची स्ट्रेंथ कमी झालेली असणार आहे. मग ती स्ट्रेंथ परत काय करून घ्यायला पाहिजे, अँप्लिफाय करून घ्यायला पाहिजे. अगदी बरोबर. आणि इलेक्ट्रिकल एनर्जीचं रूपांतर परत साऊंड एनर्जी मध्ये किंवा लाईट एनर्जी मध्ये करायला पाहिजे. मग त्यासाठी काय लागतो, ट्रान्सड्युसर. तर हे सगळं त्या रिसिव्हर मध्ये असतं. ओके, हे सगळं त्या रिसिव्हर मध्ये असतं. अंडरस्टँड. सो द रिसिव्हर रिकन्स्ट्रक्ट ए रेकग्नायझेबल फॉर्म ऑफ द ओरिजिनल मेसेज सिग्नल. म्हणजे पुन्हा एक वेळ तुम्ही जो ओरिजिनल मेसेज पाठवला होता, म्हणजे तो तुमचा व्हॉइस असू शकतो, तो तुमचा व्हिडिओ असू शकतो, ओके, तो पिक्चर असू शकतं एखादं, ते असंच तसंच्या तसं पुन्हा रिकन्स्ट्रक्ट करायचं काम हे या रिसिव्हरचं आहे. ओके, तुमच्या लक्षात येते का बघा, की इथून हा मायक्रोफोन होता, हा इनपुट सिग्नल आहे, तो अँप्लिफाय करून ह्या ट्रान्समीटर मधून, तो ट्रान्समीटर अँटेना मधून आपण सेंड केला. आता तो परत कुठं आला, त्याचा तो सिग्नल या रिसिव्हर अँटेना पर्यंत आला. इथे येत असताना त्याची स्ट्रेंथ काय झालेली आहे, कमी झालेली आहे. मग ती स्ट्रेंथ कमी झालेली असेल तर ती परत काय करावं लागेल, आपल्याला अँप्लिफाय करावं लागेल. बरोबर आहे. आणि परत इथं लाऊड स्पीकर असेल, म्हणजे इकडून आलेला तुमचा सिग्नल होता, तो साऊंड होता, आणि इथं आउटपुट निघणारा सिग्नल सुद्धा काय, साऊंड आहे. तर एवढं सगळं काम या या एंडला, म्हणजे आउटपुट एंडला हे रिसिव्हर कडून केलं जातं. ओके, आता पुढची टर्म आहे रेंज. आता रेंज म्हणजे काय हे आपण बघूया. आता रेंज म्हणजे काय, आता हा विषय शक्यतो तुम्हाला सांगायची आवश्यकताच नाही, कारण तुम्ही म्हणता ना मोबाईलला रेंज नाहीये वगैरे वगैरे. सो रेंज, द मॅक्झिमम डिस्टन्स बिटवीन सोर्स अँड डेस्टिनेशन अप टू विच द सिग्नल इज रिसिव्ड करेक्टली. बऱ्याच वेळा आपण मोबाईलवर कोणाला तरी कॉल करतो आणि त्याच्यावर एक मेसेज येतो बघा की द पर्सन यू वॉन्ट टू कम्युनिकेट इज आउट ऑफ
रेंज आहे की नाही, असं काहीतरी मेसेज येतो. म्हणजे टॉवर कमी आला असे पण लोक म्हणतात, सिग्नल कमी आला. तर द मॅक्झिमम डिस्टन्स सोर्स पासून ते डेस्टिनेशन, डेस्टिनेशन म्हणजे फायनल पॉईंट, जिथपर्यंत तो सिग्नल पोहोचायला पाहिजे, त्यांच्यामध्ये जे मॅक्झिमम डिस्टन्स आहे त्याला आपण रेंज म्हणू. द मॅक्झिमम डिस्टन्स बिटवीन द सोर्स अँड द डेस्टिनेशन ऑफ विच द सिग्नल इज रिसिव्ड करेक्टली, इज व्हेरी इम्पॉर्टंट. करेक्टली म्हणजे काय, विदाउट लॉस ऑफ द स्ट्रिंग, विदाउट डिस्टर्बन्स. म्हणजे त्याच्यामध्ये अॅट्युनेशन येणार का? अॅट्युनेशन म्हणजे तुम्ही आता बघितले, अॅट्युनेशन म्हणजे काय? येस, हा, सिग्नलची स्ट्रेंथ कमी होणं, अगदी बरोबर. तर ते सगळं गृहीत धरून व्यवस्थित मेसेज पोचणं त्याला रेंज म्हणतात. ठीक आहे, तर इथून ट्रान्समिट झाला आणि इथं सिग्नल रिसिव्ह झाला, हे जे डिस्टन्स आहे त्याला आपण रेंज म्हणतो. बँडविड्थ, the frequency range over which an equipment operates. तुमचा ट्रान्समीटर असेल किंवा रिसिव्हर असेल तर त्याचे रिसिव्हिंग आणि ट्रान्समिटिंग फ्रिक्वेन्सीची एक रेंज ठरलेली असते. मिनिमम फ्रिक्वेन्सी टू द मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी, त्याला आपण मिनिमम फ्रिक्वेन्सी टू द मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी ती जी आहे त्याला आपण बँडविड्थ म्हणतो. इट इज द पोर्शन ऑफ स्पेक्ट्रम ऑक्युपाइड बाय द सिग्नल. ओके, ज्यात तुम्हाला दिसतंय की ही बँडविड्थ आहे. ही बँडविड्थ तुम्हाला काय दिसत आहे, तर इथं जवळजवळ तुम्हाला इथं 10,000 मेगाहर्ट्झ दिसते आणि सुरुवात होताना तुम्हाला 1 मेगाहर्ट्झ नी होत आहे, बरोबर आहे. पण इथून इथून ते इथपर्यंत हा स्ट्रॉंग सिग्नल मिळतोय. तशी तुमची बँडविड्थ आहे. काय बँडविड्थ, जिथे तुम्हाला जवळजवळ 70% सिग्नल व्यवस्थित रिसिव्ह होत आहे. मॉड्युलेशन, तर मॉड्युलेशन म्हणजे काय? The process of imposing low frequency signal on a high frequency wave which acts as a carrier wave for long distance transmission. बघा, तुमचा जो सिग्नल आहे ना त्याची फ्रिक्वेन्सी कमी आहे, पण तुमच्याकडे एक वेव्ह आहे त्याची फ्रिक्वेन्सी खूप जास्त आहे. मग हा सिग्नल त्या हाय फ्रिक्वेन्सी वेव्हवर सुपर इम्पोज करायचा आहे. त्याचा काय फायदा होईल, तर ही हाय फ्रिक्वेन्सी वेव्ह आहे, तिची रेंज खूप जास्त असणार आहे, ती खूप लॉंग डिस्टन्स पर्यंत जाऊ शकणार आहे. म्हणजे तुमचा हा लो फ्रिक्वेन्सी सिग्नल सुद्धा त्या हाय फ्रिक्वेन्सी वेव्ह बरोबर खूप लांब पर्यंत जाईल. कळतंय? नाही कळत, समजून सांग. समजा तुमच्या हातामध्ये एक सिग्नल दिलाय आणि तुम्हाला सांगितलं पळत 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 जाऊन हा सिग्नल पोहोचवायचा आहे. किती लांब पळू शकता तुम्ही? खूप लांब नाही पळू शकत. तुम्ही किती वेगाने पळू शकता? तर खूप वेगाने नाही पळू शकत. करेक्ट? पण आता तुमच्याकडे एक घोडा आहे. आता घोड्याचं वैशिष्ट्य काय आहे? तो घोडा खूप लांबपर्यंत जाऊ शकतो, बरोबर? आणि घोडा खूप वेगाने जाऊ शकतो, बरोबर? म्हणजे तुम्ही जेवढ्या वेळात पोहोचणार आहे त्याच्यापेक्षा तो कमी वेळात पोहोचेल, बरोबर? बरोबर, म्हणजे त्याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे. त्याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे आणि तुमची फ्रिक्वेन्सी काय कमी आहे. मग तुम्ही काय केलं, त्या घोड्यावर बसला आणि त्या घोड्यावरून गेलात. पॉइंट क्लिअर आहे? म्हणजे तुम्ही तो मेसेज घोड्यावरून जाऊन दिला, असा त्याचा अर्थ आहे. मॉड्युलेशन म्हणजे काय, द प्रोसेस ऑफ इम्पोजिंग लो फ्रिक्वेन्सी सिग्नल ऑन ए हाय फ्रिक्वेन्सी वेव्ह विच ऍक्ट्स ऍज अ कॅरियर वेव्ह फॉर लॉंग डिस्टन्स ट्रान्समिशन. इथं लक्ष द्या. बघा, हा तुमचा सिग्नल आहे, याची फ्रिक्वेन्सी कमी आहे आणि ही एक वेव्ह आहे, याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे. तर ह्या दोन वेव्हचा आपण इंटरफरन्स घडवून आणू आणि त्यामुळं हा एक नवीनच वेव्ह तयार झाली. पण ह्या नवीन वेव्हचं वैशिष्ट्य असं आहे की मेसेज पण कॅरी केलेला आहे आणि त्याची फ्रिक्वेन्सी हाय आहे, त्यामुळे डिस्टन्स ट्रॅव्हल्ड सुद्धा जास्त असतं. इथं घडलं मॉड्युलेशन. आता इथं मॉड्युलेशन घडत असताना तुम्हाला कशामध्ये चेंज दिसतोय, तर बघा ही जी वेव्ह आहे हिचा अँप्लिट्यूड कमी आहे, बरोबर आहे. हिचा पण अँप्लिट्यूड तसा कमी आहे, म्हणजे वेगळे वेगळे अँप्लिट्यूड आहेत. पण इथं तुम्हाला काय दिसतंय, अँप्लिट्यूड वाढलेला दिसतोय, बरोबर आहे की नाही. इथं बघा हा पॅटर्न दिसतोय तुम्हाला, इथं सिग्नल स्ट्रॉंग झाले. तर या पद्धतीचं जे घडलं, या पद्धतीचा जो सिग्नल आहे त्याला म्हणतात
अँप्लिट्यूड मॉड्युलेटेड सिग्नल दोन पद्धतीचे असतात. एक असतो अँप्लिट्यूड मॉड्युलेटेड सिग्नल आणि एक असतो फ्रिक्वेन्सी मॉड्युलेटेड सिग्नल. तर इथे तुम्हाला अँप्लिट्यूड मॉड्युलेटेड सिग्नल मिळालेला आहे. आता डिमॉड्युलेशन म्हणजे काय? मगाशी तुम्ही कुठं बसला होता? घोड्यावर. आता घोड्यावरून उतरायला पाहिजे ना मेसेज घेऊन तुम्ही. द प्रोसेस ऑफ रिअरेंजिंग इन्फॉर्मेशन फ्रॉम कॅरियर वेव्ह ऍट रिसिव्हर. आता कॅरियर वेव्ह मधनं कॅरियर वेव्ह मध्ये म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी वेव्हवर किंवा हाय अँप्लिट्यूड वेव्हवर तुमचा हा लो फ्रिक्वेन्सी वेव्ह काय झाली ती सुपर इम्पोज झाली ती. तर त्या लो फ्रिक्वेन्सी वेव्हला आता काय बाजूला काढून घ्यायला पाहिजे ना, म्हणजे तुम्हाला घोड्यावरून उतरायला पाहिजे ना आता मेसेज देताना. दिस इज कॉल्ड डिमॉड्युलेशन. सो सिंपल. गेट इट क्लिअर? म्हणजे इथं तुमचा हा डाटा सिग्नल आला ऍट द सेंडर्स कॉम्प्युटर. इथून त्याचं मॉड्युलेशन झालं. मॉड्युलेशन झाल्यामुळे ही नवीनच वेव्ह तयार झाली. म्हणजे ही काय होती तर लो फ्रिक्वेन्सी आणि हाय फ्रिक्वेन्सी वेव्हचं काय झालं इंटरफेरन्स झालं आणि त्याच्यातून ही वेव्ह इथपर्यंत पोहोचली. कुणाकडे पोहोचली आता? रिसिव्हरकडे पोहोचली. मग रिसिव्हरकडे पोहोचल्यानंतर काय करायला पाहिजे? आम्हाला सिग्नल हवाय ना ओरिजिनल. मग तो काय घेतला? या वेव्ह मधून सेपरेट करून घेतला. मग ते काम कोण करतं? तर येस, डिमॉड्युलेशन करतं. कोण करतं? डिमॉड्युलेशन. सो डाटा सिग्नल ऍट द रिसिव्हर्स कॉम्प्युटर. रिपीटर. आता रिपीटर काय असतो? तर इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ रिसिव्हर अँड ट्रान्समीटर. रिपीटर हे आहे रिसिव्हर ट्रान्समीटर, रिसिव्हर ट्रान्समीटर, रिसिव्हर ट्रान्समीटर. तर ट्रान्समीटर रिसिव्हर असं म्हणायला पाहिजे. असं कॉम्बिनेशन आहे. आता ते कशासाठी आहे? तर रिपीटर्स आर युज्ड टू एक्सटेंड रेंज ऑफ कम्युनिकेशन. म्हणजे तुम्हाला एका ट्रान्समीटरवरून तुम्ही सिग्नल पाठवला, तो एका रिसिव्हर पोहोचला, समजा तो एका सर्टन डिस्टन्स पर्यंत पोहोचलाय. आता आपल्याला त्याच्याही पुढे न्यायचंय, त्याच्याही पुढं तो सिग्नल न्यायचा आहे. तर मग काय करायचं? तर जिथं ट्रान्समीटर जिथं रिसिव्हर होता ना तिथंच पुन्हा एक वेळ एक ट्रान्समीटर बसवायची. म्हणजे आलेलं सिग्नल रिसिव्ह करायचं आणि तिथून पुढे तो परत ट्रान्समिट करायचा पुढच्या रिसिव्हर पर्यंत. असं टप्प्याटप्प्याने या गोष्टी करायच्या. अंडरस्टँड? ओके. तर इथं काय घडतंय? तर इथं बघा एक हायपोथेटिकल समजा एक सिग्नल तयार केलेला आहे. बरोबर आहे? तो अँप्लिफाय करून आपण इकडे पुढे पाठवला. आता पुढे पाठवताना काय होणार आहे? तर त्याची स्ट्रेंथ थोडीशी कमी होणार आहे. बरं आहे. आता ती स्ट्रेंथ कमी झालेली आहे. पण रिसिव्हर कडून परत तो सिग्नल बघा इथं काय केलाय असा वाढवून पाठवलाय पुढे. म्हणजे तो सिग्नल रिपीट केला. पण हे दिसतरपुढे दिसतात गोष्टी. बरोबर आहे की नाही? तर इथं काय घडलं? इथं जसा सिग्नल इथं इनपुट आलाय बघा इथं सुद्धा जसाच्या तसाच पुढे गेलाय. बरं मग हे कशामुळे घडलंय? तर इथं आपण रिपीटर बसवलाय. काय बसवलाय? रिपीटर. रिपीटर म्हणजे काय? अँप्लिफायर काय करतो? वर बघा अँप्लिफायर काय करतो? हा छोटा सिग्नल मोठा करून पाठवतो. तर रिपीटर काय करतो? इथं सुद्धा काय घडलेलं आहे? हा इनपुट सिग्नल आहे. हा रिसिव्ह सिग्नल हा छोटा झालाय. पण तो कसा पाठवलाय त्यानं? जसा आला होता की नाही ओरिजिनल इथं तसाच्या तसा इकडे पाठवलेला आहे. त्याला म्हणतात रिपीटर. ओके. आता बँडविड्थ ऑफ सिग्नल्स म्हणजे काय? मगाशी आपण जे बँडविड्थ बघितल्या होत्या त्या कशाच्या बघितल्या होत्या? ट्रान्समिटिंग फ्रिक्वेन्सीच्या बघितल्या होत्या. आता बँडविड्थ ऑफ सिग्नल म्हणजे काय? तर तुम्ही बघा बऱ्याच वेळा तुम्ही आपलं सातारा आकाशवाणी केंद्र लावलं तर त्याच्यामध्ये येतं ना 103.7 मेगाहर्ट्झ असं आपण काहीतरी ऐकतो. सातारा आकाशवाणी केंद्र म्हणून. सो इट इज द पोर्शन ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम ऑक्युपाइड बाय द सिग्नल. तुम्ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम बघितलेला आहे. तो आपण वेव्हलेंथच्या फॉर्मॅटमध्ये पण वेव्हलेंथच्या रेंजमध्ये पण डिस्कस केलेला आहे आणि फ्रिक्वेन्सीच्या रेंजमध्ये पण डिस्कस केला. आपण बँडविड्थ ऑफ सिग्नल हा शब्द वापरतो तेव्हा आपण फ्रिक्वेन्सी बद्दल बोलतो. ठीक आहे? इट इज द पोर्शन ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम ऑक्युपाइड बाय द सिग्नल. इट इज द फ्रिक्वेन्सी रेंज. लक्षात ठेवा बँडविड्थ म्हटलं की फ्रिक्वेन्सीचं डिस्कशन आहे. इट इज द फ्रिक्वेन्सी रेंज ओव्हर विच अन इन्फॉर्मेशन सिग्नल इज transmitted or over which a receiver or other electronic circuit operates. It is the frequency range. एक frequency range आहे. ह्या रेंज मध्ये कोण काम करत आहे? तर सिग्नल ट्रान्समिटेड सिग्नल काम करतोय किंवा त्याच रेंज मध्ये रिसिव्हर पण काम करतोय. ठीक आहे? ओके. सो इट इज द डिफरन्स बिटवीन द अप्पर अँड लोअर फ्रिक्वेन्सी. येस, बँडविड्थ मध्ये कसं असतं तर जास्तीत जास्त किती फ्रिक्वेन्सीचा सिग्नल तुम्ही पाठवू शकता आणि कमीत कमी किती फ्रिक्वेन्सीचा सिग्नल तुम्ही पाठवू शकता. त्या दोन्हीही फ्रिक्वेन्सी मधला जो गॅप आहे जो डिफरन्स आहे त्याला आपण बँडविड्थ म्हणतो. ओके. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक फ्रिक्वेन्सी आहे 200 मेगाहर्ट्झ.
ती आहे लोअर फ्रिक्वेन्सी FL. आणि दुसरी फ्रिक्वेन्सी आहे 400 हर्ट्ज, नॉट मेगा नुसती हर्ट्ज, 400 हर्ट्ज. तर मग आता कमीत कमी 200 हर्ट्ज आहे, जास्तीत जास्त 400 हर्ट्ज आहे. मग बँडविड्थ किती झाली? 400 वजा 200 म्हणजे किती झाली? 200 हर्ट्जची बँडविड्थ झाली. So what is bandwidth? Upper frequency minus lower frequency. That is 400 minus 200. That is equal to 200 hertz. Okay, so bandwidth of transmission medium. Similar to message signal, different types of transmission media require different bandwidths. ओके, वेगळे वेगळे ट्रान्समिशन मीडिया असतात, प्रत्येकाची बँडविड्थ ही वेगळी वेगळी असते. म्हणजे काय? तर समजा व्हिडिओ सिग्नल आहे, व्हिडिओ सिग्नल. तर व्हिडिओ सिग्नल जर पास करायचा असेल तर बँडविड्थ किती लागते? 4.2 मेगाहर्ट्ज. ओके, टू ट्रान्समिट द पिक्चर. सो ऍज टीव्ही सिग्नल्स कंटेन बोथ व्हॉइस अँड पिक्चर. तर टीव्ही सिग्नलला काय असतं? व्हॉइस मेसेज पण असतो, व्हॉइस सिग्नल पण असतो, पिक्चर सिग्नल पण असतो. म्हणून टीव्हीचा सिग्नल हा 6 मेगाहर्ट्ज बँडविड्थचा असतो. Okay, so it is allocated. Video signals requires bandwidth about 4.2 megahertz to transmit picture. As TV signals contains both voice and picture, it is allocated 6 megahertz of bandwidth for transmission. Understand? Okay. Now there are different frequency bands. तर तुम्ही हे जर व्यवस्थित पिक्चर व्यवस्थित बघितलं तर तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील. ओके, मॅरीटाईम रेडिओ नेव्हिगेशन, maritime radio navigation, for the AM radio, aviation radio navigation, shortwave radio, very high frequency television, FM radio, ultra high frequency television, mobile phones, GPS, Wi-Fi, 4G, satellite communication, Wi-Fi, radio astronomy, satellite communication. बरोबर आहे? तर इथं बघा फ्रिक्वेन्सीला काही नावं दिली आहेत. VLF, LF, MF, HF, VHF, UHF, SHF, EHF आणि खाली काय दिलेले आहेत? तर फ्रिक्वेन्सीज दिले आहेत. 3 किलो हर्ट्ज, 30 किलो हर्ट्ज, 300 किलो हर्ट्ज, 3 मेगाहर्ट्ज, 30 मेगाहर्ट्ज, 300 मेगाहर्ट्ज, 3 गिगाहर्ट्ज, 30 गिगाहर्ट्ज, 300 गिगाहर्ट्ज. बरोबर आहे? आणि त्याच वेळा वेव्हलेन्थ पण दिसत आहेत तुम्हाला. किती दिसते वेव्हलेन्थ? 100 किलोमीटर, 10 किलोमीटर, 1 किलोमीटर, 100 मीटर, 10 मीटर, 1 मीटर, 10 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर, 1 mm. डिफरन्स दिसतोय? म्हणजे फ्रिक्वेन्सीज वाढत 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 चाललेले आहे, वेव्हलेन्थ कमी कमी होत चालली. आणि जसं जसं ही रेंज बदलत आहे तसं तसं कम्युनिकेशनचा जो सिग्नल आहे, बरोबर आहे की नाही, किंवा कुठल्या पद्धतीचं कम्युनिकेशन करायचं तो प्रकार पण बदलत आहे. म्हणजे तुम्हाला रेडिओ ॲस्ट्रॉनॉमी सॅटेलाइट कम्युनिकेशन करायचं असेल तर 300 गिगाहर्ट्ज एवढी फ्रिक्वेन्सी लागते. मोबाईल कम्युनिकेशन करायचं असेल तर तुम्हाला 300 मेगाहर्ट्ज पासून 3 गिगाहर्ट्ज पर्यंतचं कम्युनिकेशन लागतं, एवढी फ्रिक्वेन्सी लागते. ठीक आहे. सो ELF म्हणजे काय? तर एक्स्ट्रीमली लो फ्रिक्वेन्सी, खूप खूप कमी फ्रिक्वेन्सी, ELF. ओके, ती किती आहे? तर ती आहे 30 हर्ट्ज ते 300 हर्ट्ज, 300 टू 30 टू 300 हर्ट्ज. त्यानंतर व्हॉइस फ्रिक्वेन्सी, VM, व्हॉइस साठी लागणारी फ्रिक्वेन्सी किती आहे? तर 300 हर्ट्ज टू 3000 हर्ट्ज आहे. व्हेरी लो फ्रिक्वेन्सी, VLF, व्हेरी लो फ्रिक्वेन्सी, ती किती आहे? 3 किलो हर्ट्ज टू 30 किलो हर्ट्ज आहे. तुम्ही या पिक्चर मध्ये व्यवस्थित बघा. त्यानंतर येते ती लो फ्रिक्वेन्सी, लो फ्रिक्वेन्सी ती आहे 30 किलो हर्ट्ज टू 300 किलो हर्ट्ज. कुणाचा वापर कशाची करायचा आहे हा तुम्हाला या पिक्चर मध्ये पण दिसतंय. मीडियम फ्रिक्वेन्सी, MF, 300 किलो हर्ट्ज टू 3000 किलो हर्ट्ज. विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्या टेक्स्टबुक मध्ये असेल पण आणि नसेल पण. ओके, पण इन्फॉर्मेशन सगळी घ्यायला काहीच हरकत नाहीये. आता आपण नुकतंच तुम्हाला फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन बद्दल बोललो होतो. आता आपण अँप्लिट्यूड मॉड्युलेशन बद्दल बोलतोय. अँप्लिट्यूड मॉड्युलेशन बँड, अँप्लिट्यूड मॉड्युलेशन बँड. ओके, आता हाय फ्रिक्वेन्सी किती असते? तर 3 मेगाहर्ट्ज टू 30 मेगाहर्ट्ज असते. व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी किती असते? 30 मेगाहर्ट्ज टू 300 मेगाहर्ट्ज असते. अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी 300 मेगाहर्ट्ज टू 3000 मेगाहर्ट्ज असते. आणि सुपर हाय फ्रिक्वेन्सी 3 गिगाहर्ट्ज टू 30 गिगाहर्ट्ज असते. ओके ओके. नाउ वायरलेस कम्युनिकेशन फ्रिक्वेन्सी बँड्स. याच्यामध्ये पहिली सर्व्हिस आहे स्टँडर्ड ब्रॉडकास्ट AM, जे अँप्लिट्यूड मॉड्युलेशन. त्याची जी फ्रिक्वेन्सी असते ती 540, 542
1600 किलोहर्ट्ज असते. FM ब्रॉडकास्ट 88 टू 108 मेगाहर्ट्ज असते. तुम्हाला बरेचसे FM 94.3 किंवा नाही का, आता आपले साताऱ्याचं म्हटलं तर 103 मेगाहर्ट्ज. तर हे FM रेडिओ आहे. तो 88 पासून 108 मेगाहर्ट्ज पर्यंत असतो. टेलिव्हिजन 54 टू 72 मेगाहर्ट्ज. त्याची फ्रिक्वेन्सी व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये येतं. सुपर हाय फ्रिक्वेन्सी 174 टू 216 मेगाहर्ट्ज. अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी 420 टू 890 मेगाहर्ट्ज. त्याच्यामध्ये पण टीव्ही सिग्नल असतो. सेल्युलर मोबाईल रेडिओ 896 टू 901 मेगाहर्ट्ज. मोबाईल टू बेस स्टेशन 840 टू 935 बेस स्टेशन टू मोबाईल. मोबाईल रेडिओ आहे हा, रेडिओ मोबाईल रेडिओचा हा विषय. सॅटेलाइट कम्युनिकेशन त्यासाठी तुम्हाला अपलिंक फ्रिक्वेन्सी 5.925 टू 6.425 गिगाहर्ट्ज लागते आणि डाउनलिंक फ्रिक्वेन्सी 3.7 टू 4.2 गिगाहर्ट्ज लागते. ओके, सो माय डिअर स्टुडंट्स, हा आपला पॉइंट इंट्रोडक्शन टू कम्युनिकेशन सिस्टम इथं कव्हर झालेला आहे. त्याच्यावर आधारित काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत ते आपण क्लासरूम मध्ये घेऊ.